नमस्कार मंडळी, फूडलँड मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत। आज आपल्या चॅनलचा 10वा एपिसोड आहे। सो मी खूप खुश आहे। माझ्या 10 रेसिपीज ऑलरेडी यूट्यूबवर आहेत आणि तुमच्या सगळ्यांचा छान प्रतिसाद मिळतोय। सो थँक्यू सो मच सगळ्यांना, खूप खूप धन्यवाद। आणि चला तर मग काहीतरी गोड खाऊयात। सो आज आपण करतोय ब्रेड पुडिंग। हे कॅरेमल ब्रेड पुडिंग असं म्हणू शकतो, कारण मी थोडंसं कॅरेमल वापरणार आहे। सो आपण नेहमीच ब्रेड खात असतो राईट। ब्रेडच्या बऱ्याच रेसिपीज आपण करतो। बेसिकली तुम्ही घ्या ब्रेड ऑमलेट घ्या किंवा ब्रेड रोल्स घ्या किंवा ब्रेड पॅटीज तुम्ही करू शकता। नंतर बऱ्याच प्रकारचे सँडविचेस आपण करतो राईट। बरेचसे टोस्ट आपण करतो, त्याच्यावरती बरंच काही काही घालत असतो राईट। सो मला ह्यातूनच एक कल्पना सुचली की ब्रेड पुडिंग करावं आणि आमच्या घरी खूप अगेन आवडतं। ज्या आमच्या घरात ज्या आवडत्या रेसिपीज आहेत, माझा हाच प्रयत्न आहे की तुमच्यापर्यंत सुद्धा त्या पोहोचाव्यात आणि तुमच्या सगळ्यांच्या त्या फेवरेट व्हाव्यात। आपण आज बनवतोय कॅरेमल ब्रेड पुडिंग। सो ही बेसिकली रेसिपी आहे युरोपमधून आणि गोड पदार्थ आहे। सो आपल्याकडे नेहमीच शिळा ब्रेड राहिलेला असतो, एक 2-3 स्लाइसेस असतात, त्याचं काय करायचं कळत नाही। सो शिळा ब्रेड खायलाही चांगला लागत नाही। सो हे काहीतरी नवीन आपण करूयात की शिळ्या ब्रेडपासून नवीन गोडधोड पदार्थ, कॅरेमल ब्रेड पुडिंग। आणि याच्यातलं वैशिष्ट्य सांगू, हे आपल्याला ह्याच्यामध्ये अंडसुद्धा नको आहे आणि आपल्याला ओव्हनसुद्धा नको आहे। सो मस्त ना, आपण ती स्टीम करणार आहे आणि बघूयात चला तर रेसिपी। ही आहे पाव कप साखर। कॅरेमलाइज करायचं असेल तर आपण ही नक्कीच घ्यावी। सो मी दाखवेन नंतर कसं कॅरेमलाइज करायचं आहे। नंतर कस्टर्ड पावडर 4 चमचे आणि अर्धा कप पाणी, ह्याचा एक गोळ बनवून घ्यायचा आहे। 6 ब्रेडचे स्लाइस घ्यायचे, त्याचे मी कडा काढून टाकणार आहे। व्हाईट ब्रेड घेतला तर चांगली चव येते। सो याच्या मी साईड्स काढून तो ग्राइंड करून घेणार आहे। 1.5 कप दूध, 1 चमचा वेलची पावडर आणि अर्धा कप साखर। बघितलं किती कमी जिन्नस आहेत आणि आपल्या घरी हे सगळे पदार्थ असतात। साखर असते, दूध असतं, ब्रेड असतो, हे तर बेसिक पदार्थ आपल्या घरी नेहमीच असतात। सो अशीच एक सोपी पद्धत आहे ह्या रेसिपीची आणि मस्त लागते, वेगळी आहे पद्धत। सो चला तर मग रेसिपीकडे वळूयात। चला तर मग सुरू करूयात। हे 1.5 कप दूध मी घालते। कप दूध मी घातलेलं आहे। आता थोडंसं गरम झाल्यावर आपण साखर घालणार आहे आणि ढवळत राहायचं आहे। आणि आता करूयात कॅरेमल। सो कॅरेमल करताना विविध पद्धती मी पाहिल्यात, शिकल्यात, पण जे न पाणी घालता कॅरेमल करायचं ते मी दाखवते आता। सो ही साखर आहे, आपोआप वितळणार आहे मंद आचेवर। अजून एक 2 ते 3 मिनिटं पूर्ण साखर वितळल्यावर आपण ते काढून घेणार आहे। लगेच साधारण असा गोल्डन ब्राऊन कलर आला पाहिजे। आणि हे झालं, गॅस लगेचच बंद करा आणि पटकन ह्याच्यामध्ये काढून घ्या। आपण ब्रेडच्या ज्या कडा काढल्या होत्या ना, त्या आम्ही एक 5 ते 7 मिनिटं OTG मध्ये ठेवल्या किंवा जस्ट टोस्ट केल्या आणि ह्या आम्ही आता खातोय रेसिपी करता करता। आता दूध गरम झालंय, आपण ही अर्धा कप साखर घेतली होती ती घालायची आहे आणि दुधाला उकळी येऊपर्यंत मी थोडी कमी घालते। दुधाला उकळी येऊपर्यंत आपण थांबणार आहे। तोपर्यंत दूध साखर उकळते, तोपर्यंत आपण हे ब्रेडचे तुकडे क्रश करून घेऊया मिक्सीमध्ये। स्वतः चला कस्टर्डची पावडर घालून त्याची पेस्ट करून घेऊया आणि ती आपण त्या उकळलेल्या दुधात घालणार आहे। ही कस्टर्ड जर नसेल तरी काहीच हरकत नाही, तुम्ही दूध साखर आणि वेलची पावडर एवढ्या जरी साहित्य असेल तरी चालेल।
पण ह्याने थोडा छान कलर आणि फ्लेवर येतो त्याला. अगेन हे व्हॅनिला कस्टर्ड आहे. दुधाला उकळी येते. आपण आता हे कस्टर्ड जे पाण्यामध्ये विरघळलं होतं ते आपण त्याच्यात घालणार आहे आणि एक 5 मिनटं हे हलवत राहा. आणि मग आपण आणि ही ब्रेडची ही जी पावडर करून घेतली आहे ती अशी दिसणार. कस्टर्ड घातल्यावर दूध एकदम लगेच असं थिकन झालं आहे, घट्ट झालं आहे. सो आता आपण हा ब्रेडचा चुरा घालणार आहे. ब्रेडचा चुरा घातलेला आहे आणि सतत ढवळत राहा. छान त्याची पेस्ट झाली पाहिजे. आणि आता ती थोडीशी वेलची पावडर मी घालणार आहे आत्ताच, 1 चमचा. ओके, सो आता हे आपण मिश्रण घालूयात. हे मध्यम आचेवर आपण कुकरच्या भांड्यात पाणी घेतलं आहे आणि त्याच्यावरती स्टँड ठेवलं आहे. आपण हे स्टीम करणार आहे आज मी आधी सांगितल्याप्रमाणे. सो हे पाणी गरम करायला ठेवलं आहे. आता मला घातलेल्या भांड्यामध्ये आपण हे पुडिंगचं मिश्रण घालणार आहे ब्रेडचं. मस्त होणार आहे ना हा. ओके, हे सगळं मी घालून घेतलं आणि हे प्लेन असं करायचं आहे. सगळं एकसारखं एका लेवलला येऊ दे. आणि ह्याच्यामध्ये आपण हे वाफवणार आहे, त्यामुळे वरचं पाणी वाफेचं या भांड्यात परत पडून ओलं होऊ नये म्हणून आपण ही ॲल्युमिनियम फॉइलने हे पूर्ण रॅप करून घेणार आहे. ह्याच्यामध्ये ठेवले साधारण एक अर्धा तास ठेवून द्यायचे आणि हे झाकून ठेवायचं आहे. 15 ते 20 मिनिटांनी मी फक्त बघणार आहे की खाली पाणी आहे का. त्यात पाणी नसेल तर तुम्हाला घालायला लागेल. सो ह्याच्यात आहे, सो मी असंच ठेवते अजून एक 15-20 मिनिटं. ओके, सो 40 मिनिटं टू साधारण 1 तास मी हे स्टीम करायला ठेवलं होतं. सो हे आता असं दिसतंय आणि मी नंतर एक 2 तास फ्रीजमध्ये ठेवलं होतं. सो चला तर मग आता हे काढूयात. ही प्लेट ठेवून हे उकडं करायचं. बघितलं हा कॅरेमलाइज्ड झालेला पुडिंग किती सुंदर दिसतं. असे 2 लेयर दिसत आहेत व्यवस्थित एकदम. तर बघितलं हा किती सुंदर आहे आणि इतका व्यवस्थित सेट झाला आहे तो. फ्रीजमध्ये तुम्ही ठेवलात की व्यवस्थित दिसणार. आणि ह्याचं जे थोडंसं पाणी असतं साखरेचं ते पण एकदम मॉइस्ट की मी आईचं ब्रेड पुडिंग बरोबर आला आहे. आता बघूया कसं आहे. हा एकदम बघ ना केवढं मॉइस्ट वगैरे आणि कस्टर्डचं कसं घातलं आहे. एकदम ऑलमोस्ट जेली सारखं आहे. ते काय आहे हा तुम्हाला हे शुगर कोटिंगचं लेअर काय झालं आहे गाईस. हे तर खूपच चांगलं झालं आहे. ओ माय गॉड, हे तर तुम्ही ट्रायच केलं पाहिजे. काय क्वेश्चनही नाही. ते ब्रेडचं काय हे वाटतही नाही कसलं ब्रेड घातलंय. आणि हे वरचं लेअर या खालचं लेअरला एनहान्स करतं खूप. पाहिलं ना किती सुंदर आणि टेस्टी झाला आहे हा. एकदम सोपी पद्धत आहे. ज्या घरी आपल्या वस्तू असतात त्याच्यामधूनच झालेला आहे आणि कुठलेही साहित्य बाजारातून आणण्याची गरज नाही आहे. पण पुन्हा एकदा सांगते की कस्टर्ड आणि वेलची पावडर नसेल तरी चालेल, त्याच्याशिवायही खूप छान होतो. पण असेल तर खूपच छान स्वाद येतो. सो फूडलँड मराठीमध्ये आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. सो कॅरेमल ब्रेड पुडिंग नक्की करून बघा
आणि तुम्हाला ब्रेडच्या कोणत्या रेसिपीज आवडतात हे मला नक्की कळवा. सो फूडलँड मराठीमध्ये आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. हा माझा 10वा एपिसोड आहे. सो म्हणूनच तुमच्यासाठी हा गोडधोड पदार्थ केला होता, कॅरमल ब्रेड पुडिंग. आणि अशाच नवनवीन रेसिपीज घेऊन भेटेन तुम्हाला. आणि नक्की मला तुमचा प्रतिसाद कळवा. माझ्या पेजला लाईक करा आणि तुम्हाला कोणत्या रेसिपीज पाहायच्यात हा सुद्धा आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मी ह्याची लिंक आणि माझ्या अजून पदार्थांची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाठवणारच आहे. आणि फूडलँडमध्ये आल्याबद्दल खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया. बाय.